अशी वरसून फोडणी द्यायची, झाकार मारायचा. नमस्कार मंडळी, मी करतोय आज ही भाजी असा, ही लाल भाजी असा, म्हणजे ही पेरून 8-10 दिवस होतात आणि त्याका अशी ही 2 पानं येतात. तर ही भाजी ना आमच्या कोकणात पातळ केली जाता, म्हणजे एकदम कोवळी भाजी. ह्याच्यात काहीतरी आपल्या आवडीचा कडधान्य घालायचा. ही भाजी चणे वाटाणे घालून बरी जाता. तर मी घालतले ह्याच्यात चणे आणि त्याच्यात ना खोबरा भाजून कांदो भाजून असा वाटाप घालू घ्या, वाटून पाट्यावर. आणि ती सांबाऱ्याच्या स्वरूपात अशी ती पातळ भाजी ही बरी लाल भडक करू होई आणि ती मस्त लागता. तर चला तर करूया. मी आधी स्वच्छ निवडून घेतलं, ती आता स्वच्छ मी धुवून घेते, कारण पाळा सकट भाजी असता. तर ही स्वच्छ धुवची असता. पाळा तिची काढायची ना, अशी ती मग बारीक चिरायची. कशी करताय ती मी दाखवते. स्वच्छ धुवायची. ती झाडीचा काहीतरी घ्यायचा, मग ती रेती असा ना ती पडान जाता. पाळा असली म्हणून काय नाही, फक्त त्या पाळांची माती जाऊ गई. होलवाला भांडा घेऊ गया, परडी नाही तर चाळण घेऊ गई आणि ती स्वच्छ धुऊ गई. जरा बारीक कापून घेते, अशी कापून घेऊ गई. ही भाजी चवीक बरी लागता. वरी वाटाप घाटाप घालून करू होई, मस्त लागता. आम्ही ही कोकणात आताशी परसुवा करतो. मिरचे लावतात, त्याच्यात ही पेरतात. तर ही पहिली म्हणा रुजान इल्लेली भाजी आमका कोकणात अशी खाऊची सवय असा, पातळ करून. मी हे भाजीत चणे घालतोय, हरभरे. तर हे रात्री मी भिजत घातलं, ते आता गाळून घेतोय. हे बघा, चणे घालूचे, वाटाणे घालूचे, मसूर पण, अख्खी मसूर घालून पण बरी जाता. मी याच्यात आता कडधान्य म्हणजे चणे उकडत घालतले. पाणी उकाळला, मी आता हे चणे घालून घेतोय. मी चणे उकडतलंय आणि नंतर भाजी घालतलंय. मी माझ्या पद्धतीत सोपी वेगळी आगळी कशी करून दाखवतोय ती तुम्ही बघा. चणे बरे उकडा दे. हे बघा, हे अशी बरी उकाडले. मी थोडेसे काढते आणि जरा ठेचून घेते. असे चणे फोडून घेऊ गए, मग त्याची भाजी बरी जाते पातळ. भाजी मी कापून ठेवली ती ह्याच्यात घालूया. आता पटकन उकाडतो ह्याच्यावर. आता झाकण ठेवता कामा नये.
याच्यावर जर झाकण ठेवला ना तर भाजीचो कलर बदलतो आणि हिरवट होतली. तिच्या झाकण ठेवायचा ना अशीच उकडवायची. 5 मिनिटात 10 मिनिटात उकडतली. मीठ घालते मी आता मी मीठ घालते. कसं कलर येलो लाल भाजीचो. हे काय म्हणतो पातळ लाल भाजी. असं कलर दिसा बघ. थोडी होती ती आता ती बरी जातली असते. मी पाट्यावर वाटून घेतलेला वाटा त्याच्यातच मी हे मसालो टाकते. माझो मालवणी मसालो. फोडणी बिडणे मी देऊचंय ना असली ह्याची फोडणी मी नंतर लसणीची देतले झणझणीत. ही गरम सामानाची पावडर. थोडीशी हळद कच्चीच घालते हळद. ही पातळ भाजी भाताबरोबर जेव बरी वाटता. भाजीचा काम जाता सांबाराचा काम जाता. मी इतकी पातळ केले माका भाताबरोबर होई ती. त्याच्यावर जेव बरा. आता फोडणी कशी देते ती दाखवते. पाकळी लसणीची ही झजरून घेते मी. लसूण अशी जरा ठेचून घेऊ बाई. मग वास बरो लागता फोडणीसाठी. तेल अशी फोडणीचा तेल तापवायचा. अशी चरचरा लसूण भाजू बाई आणि चणचणीत अशी फोडणी देऊ बाई. वरतून सुंदर वास केलो त्या भाजी एक वळ्या आहे का. अशी वरतून फोडणी द्यायची. झाकण मारायचं. वास येलो सुंदर पैकी. मस्तच झाली थपथपीत. ही आता भाताबरोबर खाऊ बाई. मी ही उतरून घेतोय. ही गावठी रवाची रव म्हणजे पालेभाजीचो रव. त्याचा असा या थपथपीत सांबारा मस्त झाला. असा तुम्ही पण करून खावा. भाजी गावली बाजारा बिजारात आताशे येतोच रवाची भाजी. टोपात केलेलो भात आणि लाल भाजीचा सांबारा. मस्त सुंदर झणझणीत लसणीच्या फोडणीचा वास येता. मी आता खाऊन बघते हा. मस्त झाली सुंदर. काय मस्त झालो हा. मस्तच झालो हा रसो. मी ही अशी लाल पाल्याची पातळ भाजी केलंय आणि भाताबरोबर खातोय. तर तुम्ही पण खाऊया. अशी भाजी आणा बाजारातून. तुम्ही करा आणि मला सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.